त्यामुळे पॅसिव्ह म्हणजे काय, तर तुम्हाला फक्त आणि फक्त इंडेक्सला ट्रॅक करायचं आहे, दॅट्स इट. की जवळपास 13.5 लाख कोटी आज इंडस्ट्रीमधले पॅसिव्ह फंडांमध्ये आहेत. पॅसिव्हचा शेअर हा जवळपास 50% जास्त आहे. आता या सगळ्या गोष्टी खूप ट्रान्सपरंटली येतात, त्यामुळे पॅसिव्ह फंडांची डिमांड वाढत चाललेली आहे. पण बेंचमार्क पेक्षा अंडर परफॉर्म केलं तर कुठेतरी काहीतरी चूक होऊ शकते, गल्लत आहे. मग हे ऍक्टिव्ह फंडांच्या बाबतीत हा अंडर परफॉर्मन्स काय येतो? पॅसिव्ह हा इंडेक्सच्या वेट्सनुसार आणि अलोकेशन नुसारच गुंतवणूक करत राहील. याप्रमाणे भारतातलं पॅसिव्ह युनिव्हर्स आता दिसत आहे. पण तरी 70-80% फंडांनी अंडर परफॉर्मन्स दिलाय 2-3 वर्षांमध्ये, काही सिलेक्टिव्ह. तर म्हणजे ट्रेंड कुठेतरी आता गुंतवणूकदार पण हे तू जे सांगतोयस त्याच्यात नाही की 2026 मध्ये पण पॅसिव्ह फंडांकडचा ओढा किंवा तो कल तसाच राहील असं वाटतंय. मला जर लार्ज कॅप एक्सपोजर घ्यायचं आहे, मी सजेस्ट करीन की ते तुम्ही पॅसिव्ह ETFs मध्ये घ्यावं. बरं. डिसेंबर 2025च्या आकडेवारीनुसार पॅसिव्ह फंडांमध्ये आतापर्यंत 13.72 लाख कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट म्हणजेच ऍसेट अंडर मॅनेजमेंट ही नोंदवण्यात आलेली आहे. त्यामुळेच प्रश्न पडतो की पॅसिव्ह फंड म्हणजे काय, त्याच्यात इतक्या मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट का होतीये, तसंच पॅसिव्ह गुंतवणुकीची आणखी कोणकोणती साधनं इन्स्ट्रुमेंट ही असतात आणि आपल्या पोर्टफोलिओतला एकूण किती भाग हा पॅसिव्ह गुंतवणुकीसाठी आपण देऊ शकतो. तर याच सगळ्या महत्वाच्या मुद्द्यांवर या एपिसोडमध्ये आपण चर्चा करणार आहोत. विषय वेगळा आहे, त्यामुळे एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी निरंजन मेढेकर. बिग बक्स पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि आपल्यासोबत आहेत बिग बक्सचे फाउंडर CA विपुल शहा. नमस्कार विपुल, स्वागत आहे तुझं. आणि हाही विषय खूप वेगळा आहे, पॅसिव्ह फंड्स किंवा पॅसिव्ह गुंतवणूक. त्याविषयी अनेक गुंतवणूकदारांना माहिती नसते. त्यामुळे पहिला प्रश्न अगदी साहजिक हाच येईल की पॅसिव्ह गुंतवणूक म्हणजे काय आणि ती ऍक्टिव्ह इन्व्हेस्टमेंट पेक्षा कशी वेगळी ठरते. पॅसिव्ह गुंतवणूक म्हणजे काय, तर एखादा बेंचमार्क असतो आणि फंड मॅनेजर त्या बेंचमार्क नुसारच गुंतवणूक करतो, त्याला कुठलंही डिस्क्रिशन नाही. मग तू म्हणशील फंड मॅनेजरची गरज काय, तर हो, हे ऑटोमॅटिक सुद्धा होऊ शकतं. कदाचित याच्यात फंड मॅनेजरची गरज नाही, अगदी बेसिक पॅरामीटर्स नुसार ऑटोमॅटिक एक्झिक्युशन ट्रेड्सचं केलं तरी सुद्धा तो फंडाला ट्रॅक करत राहील. त्यामुळे पॅसिव्ह म्हणजे काय, तर तुम्हाला फक्त आणि फक्त इंडेक्सला ट्रॅक करायचं आहे, दॅट्स इट. आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमची गुंतवणूक करत राहाल. मग आता ह्याचं महत्व समजून घेऊयात. तू जसं सुरुवातीला म्हटलास की जवळपास 13.5 लाख कोटी आज इंडस्ट्रीमधले पॅसिव्ह फंडांमध्ये आहेत. आज इंडस्ट्रीची साईज 80 लाख कोटी जी आपण कायम म्हणतो, तर 17% आज पॅसिव्हचा शेअर आहे. 10 वर्षांपूर्वी हा फक्त 1% शेअर होता. हे लोकांना कल्पनाही नसेल. कोविडच्या अलीकडे 2019 साली आणि आज त्यामध्ये AUM मध्ये 7 पट वाढ झालेली आहे. सो पॅसिव्हची डिमांड वाढत चालली आहे. पूर्वी कसं होतं, तर हे सगळं भारतामध्ये इन्स्टिट्यूशन्स यूज टू इन्व्हेस्ट इन पॅसिव्ह फंड्स. अच्छा, म्हणजे कॉर्पोरेट बॉन्ड सारखंच इकडे पण दिसत होतं. हा, म्हणजे इन्स्टिट्यूशन्सच, असं काही रिस्ट्रिक्शन नव्हतं. पण कोविड नंतर कदाचित असं म्हणूयात की एक डिजिटल क्रांती झाली, लोकांनी घरी बसून पॉडकास्ट ऐकले, तर त्याच्यानंतर सडनली रिटेल HNIचं प्रपोर्शन वाढत गेलं. म्हणजे त्यांनी याच्यामध्ये गुंतवणूक करण्याचं प्रचंड प्रमाणात वाढवलं. भारतात ही मी तर अशा म्हणेन की अजूनही नेसंट स्टेजला आहे, 17-18% जे आता आपल्याला दिसत आहे. अमेरिकेमध्ये पॅसिव्ह इन्व्हेस्टमेंट मॅसिव्ह आहे. म्हणजे अशी परिस्थिती आहे की पॅसिव्हचा शेअर हा जवळपास 50%हून जास्त आहे. म्हणजे तिथे ऍक्टिव्ह फंडांपेक्षा पॅसिव्ह फंड्सची डिमांड जास्त आहे. जगात सगळ्यात मोठे जे ETFs चालवतात, व्हॅनगार्ड नावाची कंपनी, तर मॅसिव्ह इन्व्हेस्टमेंट त्या फंडामध्ये केले जातात. आणि जेव्हा आपण पॅसिव्ह फंड्स म्हणतो, त्याच्यात ऍक्टिव्हच्या तुलनेत गुंतवणुकीचं प्रमाण वाढत जाण्याचं एक महत्वाचं कारण कॉस्ट असलं तरी बाकीची पण अनेक कारण आहेत, आपण चर्चा करूयाच त्याच्यावर. पण कॉस्ट एफिशियन्सी नक्की येते. आणि तू जर का बघशील तर पॅसिव्ह मध्ये काय काय येतं रे, इंडेक्स फंड्स येतात, इंडेक्स ETFs येतात. आता इंडेक्स फंड आणि इंडेक्स ETF हा थोडा वेगळा प्रकार आहे. इंडेक्स एक्सचेंज ट्रेडेड फंड, इंडेक्स फंड्स, त्याच्यानंतर इंडेक्स फंड ऑफ फंड्स, आणि काही आता स्टाईल बेस्ड स्ट्रॅटेजीज आहेत. म्हणजे व्होलॅटिलिटी इंडेक्स फंड, म्हणजे व्होलॅटिलिटीच्या बेसवर मोमेंटम फंड. आता नॅशनल स्टॉक एक्सचेंज कडे जवळपास 400हून अधिक असे बेंचमार्क रेडी आहेत. म्हणजे तेवढे इंडायसेस त्यांनी लॉन्च केलेत. आता हे का लॉन्च केलेत, तर डिमांड आहे.
हो. कुठेतरी कुठल्या तरी स्ट्रॅटेजीला बेंचमार्कची गरज आहे म्हणून एनएससी ला अप्रोच केलं जातं, किंवा उलट पण की एनएससी एखादी स्ट्रॅटेजी घेऊन येते आणि मग त्याच्यात लोकांचं अट्रॅक्शन जातं आणि लोक त्यामध्ये गुंतवणूक करतात. म्हणजे एनएससीचे 400+ इंडायसेस आहेत हे लोकांना माहित पण नसेल. आपण ऐकतो तो निफ्टी 50 साधारण जो हेडलाईन इंडेक्स आहे आणि बीएससी सेन्सेक्स. कालावधानी बीएससी मिड कॅप, बीएससी स्मॉल कॅप हे फेमस झाले, निफ्टी बँकिंग फेमस झाला, अनेक इंडेक्स फेमस झाले. मग हळूहळू त्याची प्रॉडक्ट्स पण लॉन्च व्हायला लागली. आता त्याच्यात लिक्विडिटी, कुठलंही फायनान्शियल प्रॉडक्ट हे लिक्विडिटीवर अवलंबून आहे. जेव्हा एखादं इन्स्टिट्यूशन ते प्रॉडक्ट लॉन्च करतं त्याला जर का लोकांचा सहभाग मिळाला तर मग त्याच्यात गुंतवणुकीचा ओघ वाढला तर त्याला लिक्विडिटी पण राहते. नाहीतर मी एखाद्या इंडेक्स फंडात गुंतवणूक केली आणि उद्या त्याला लिक्विडिटीच नसेल तर मला त्यातून बाहेर पडायला प्रीमियम पे करायला लागेल. म्हणजे माझी गोष्ट मला डिस्काउंटमध्ये विकायला लागेल तर मला पैसा मिळेल. सो कुठल्याही प्रॉडक्टची जे यश आहे फायनान्शियल प्रॉडक्टचं हे लिक्विडिटीवरती अवलंबून आहे. तर पूर्वी ते तेवढं नव्हतं, आता हळूहळू ते वाढत चाललेलं आहे. बरं, पूर्वी अजून एक गोष्ट व्हायची की टोटल रिटर्न इंडेक्स बघितला जायचा नाही, म्हणजे डिव्हिडंड्स इग्नोर केले जायचे. आता या सगळ्या गोष्टी खूप ट्रान्सपरंटली येतात, त्यामुळे पॅसिव्ह फंडांची डिमांड वाढत चाललेली आहे. अच्छा, थोडं अजून आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी अजून थोडं बेसिक मध्ये आपण जाऊ शकलो, म्हणजे ऍक्टिव्ह फंड जे आपण म्हणतो, म्हणजे आता मिड कॅप फंड, स्मॉल कॅप फंड, तर त्याच्यात नेमकी कुठे गुंतवणूक होते आणि पॅसिव्ह जी आपण फंड म्हणतोय, ज्यात तू हे जे जार्गन्स वापरतोय की इंडेक्स असतो आणि मग त्याला बेंचमार्क केला जातो, तर नेमकं थोडीशी अजून उकलून सांगशील? हो, आता लक्षात घे की साधारण कुठल्याही स्टॉक एक्सचेंजमध्ये एक हेडलाईन इंडेक्स असतो. सो भारतात नॅशनल स्टॉक एक्सचेंजचा निफ्टी 50 आहे. बरोबर. तर निफ्टी 50 मध्ये कंपन्यांच्या मार्केट कॅपिटलायझेशन नुसार काही कंपन्यांची छाननी केली जाते किंवा काही एक आपण म्हणूया एक बास्केट तयार केली जाईल. बरोबर. आता मार्केट कॅपिटलायझेशन मध्ये पण परत दोन प्रकार आहेत. एक पूर्ण मार्केट कॅपिटलायझेशन आणि दुसरं फ्री फ्लोट मार्केट कॅपिटलायझेशन. फ्री फ्लोट मार्केट कॅपिटलायझेशन म्हणजे काय, तर जो पब्लिकला ट्रेडिंग करण्यासाठी अवेलेबल असलेला शेअर. सो प्रमोटर्सचं जे होल्डिंग असेल किंवा जे लॉक इन शेअर्स असतील ते फ्री फ्लोटचा पार्ट होणार नाहीत. सो फॉर एक्झाम्पल समजा एखादी कंपनी त्याच्यात ₹100 आहेत, म्हणजे त्याची मार्केट कॅप 100 आहे, त्यातले 60% प्रमोटरकडे आहेत, तर उर्वरित 40%च फ्री फ्लोट म्हणून अवेलेबल असेल. बरोबर. तर फ्री फ्लोट हा बघितला जातो कारण तो योग्य पॅरामीटर आहे. तर फ्री फ्लोट मार्केट कॅपिटलायझेशनच्या पॅरामीटरवरती देशातल्या सर्व सेक्टर्सना योग्य रिप्रेझेंटेशन मिळावं या अनुषंगाने देशातल्या टॉप ज्या 50 कंपनीज असतील त्याचा निफ्टी 50 बनवलाय. बरोबर. म्हणजे हा एक बेंचमार्क झाला, इंडेक्स झाला. म्हणजे काय, आता मी जर का तुला सांगितलं की मी शाळेमध्ये मी 12 सेकंदात शर्यत पूर्ण केली 100 मीटरची, तर तू म्हणशील बरं शाळेत कितवा आलास किंवा वेअर इट स्टँड्स, म्हणजे तो त्या नंबरचा अर्थ काय. तर इतर मुलं जर का 13, 14, 15 असतील तर मी पहिला येणार आहे. सो देअर हॅज टू बी सम बेंचमार्क, राईट. सो कुठेतरी ते बेंचमार्क, म्हणजे हा इंडेक्स जो कॉन्स्टिट्यूट झाला त्या इंडेक्सचं समजा वर्षभरात त्यांनी 15% परफॉर्मन्स दिला, तर मी जर का लार्ज कॅप फंडांमध्ये गुंतवत असेल तर बेंचमार्कनी 15 दिलेलं असताना मी 17 दिले तर मी आउट परफॉर्मन्स दिला. राईट. मी नुसतंच म्हटलं की मला माझ्या फंडांनी 17% परतावा दिला, पण त्याच्या बेंचमार्कनी किंवा लार्ज कॅप्सनी 20 किंवा 25% रिटर्न दिला असेल तर माझा अंडर परफॉर्मन्स आहे. करेक्ट. हा, तुम्ही असं म्हणू शकता फिक्स डिपॉझिट पेक्षा जास्त रिटर्न मिळाले, पण बेंचमार्क पेक्षा अंडर परफॉर्म केलं तर कुठेतरी काहीतरी चूक होऊ शकते, गल्लत आहे. मग हे ऍक्टिव्ह फंडांच्या बाबतीत हा अंडर परफॉर्मन्स काय येतो, तर फंड मॅनेजर तिथे ऍक्टिव्हली स्वतः इंडेक्सच्या वेट पेक्षा स्वतःची वेटेजेस वापरतो. म्हणजे स्वतः ठरवतो की एखादा स्टॉक इंडेक्स पेक्षा जास्त घ्यावा किंवा एखादा स्टॉक कमी घ्यावा. सेक्टरल अंडरवेट ओव्हरवेट्स असतात अनेकदा, की एखाद्या सेक्टरला एक्सपोजर कमी घेतलं जातं इंडेक्सच्या तुलनेत. आता हे जर का बघितलं तर त्यातून रिस्क वाढते. बरोबर. कारण समजा एखाद्या फंड मॅनेजरनी असं ठरवलं की बँकिंग सेक्टर अंडरवेट जायचं. बँकिंग हा आता निफ्टी सेन्सेक्सचा जवळपास 35 ते 40% घरात वेटेज असलेला सेक्टर आहे, आणि एखादा फंड मॅसिव्हली अंडरवेट गेला आणि गेल्या वर्षी बँकिंग सेक्टरनी चांगलं केलं तर तो फंड सिग्निफिकंटली अंडर परफॉर्म करेल. सो ऍक्टिव्ह मध्ये ही रिस्क येते. बरोबर. पॅसिव्ह ऍक्टिव्ह फंड मॅनेजमेंट म्हणजे काय, समजा प्रत्येक स्टॉकचं साधारण मी सांगतो, रिलायन्सचं 10% वेटेज आहे, इन्फोसिसचं 60% वेटेज आहे, TCSचं 8% वेटेज आहे. मी उदाहरण देतो. ह्या वेटेजेसमध्ये प्रपोर्शनमध्ये इंडेक्समध्ये वेटेजेस आहेत स्टॉक्सची आणि पर्यायी सेक्टरची.
आणि मी माझ्या फंडमध्ये मात्र रिलायन्सचे 10% न घेता 5% घेतले. सो आय एम गोइंग अंडरवेट ऑन रिलायन्स. आता समजा आणि मी इन्फोसिसच्या 60%च्या ऐवजी 10% घेतले. सो मी ओव्हरवेट जातोय. आता समजा रिलायन्स इंडस्ट्रीजच्या शेअरनी चांगला परफॉर्मन्स दिला तर माझा फंड अंडर परफॉर्म करेल, कारण मी 5% वेटेज घेतलाय. इंडेक्समध्ये मात्र त्याचं वेटेज 10%. सो ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह मध्ये फरक हा आहे की पॅसिव्ह हा इंडेक्सच्या वेट्स नुसार आणि अलोकेशन नुसारच गुंतवणूक करत राहील, म्हणूनच त्याला पॅसिव्ह म्हटलं जातं. तो स्वतःचं कुठलंही डोकं त्यामध्ये लावणार नाही, तर फक्त इंडेक्सला फॉलो करेल. तरी देखील याच्यात एक्सपेन्सेसमुळे काही ट्रॅकिंग एरर येते किंवा अगदी कट टू कट त्या गोष्टी फॉलो होत नाही. म्हणजे काय, तर समजा फंडांनी 12% रिटर्न दिलाय, परतावा दिलाय, पण एक्सपेन्स रेशो 0.50 आहे, तर तो 11.5%. दुसरी गोष्ट, फंड वेटेजेस नुसार किंवा दिवसात ट्रेड करताना सुद्धा वर खाली होऊ शकतं प्रपोर्शन किंवा प्राइस मध्ये, त्याच्यामुळे मायनर ट्रॅकिंग एरर येऊ शकते. आता इंडेक्स फंड मध्ये फंड मॅनेजर हे सगळं करतोय. इंडेक्स ETF मध्ये ही बास्केट बऱ्यापैकी रेडीमेड आहे असं म्हणूयात. इंडेक्स ETF तुम्हाला डीमॅट मधनं घेता येतात, डायरेक्ट तुम्ही बाजारात खरेदी करू शकता. शेअर इट इज जस्ट लाईक शेअर्स. इंडेक्स फंड मात्र वेगळी कन्सेप्ट आहे. इंडेक्स फंड मध्ये तुम्ही म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून इंडेक्स म्हणजे फंड मॅनेजर नंतर गुंतवणूक करणार आहे, त्यामध्ये ते थोडे कॉस्टली जातात. भारतामध्ये आता जे 13 लाख 13.5 लाख कोटी म्हणजे 13,72,000 कोटी ऍसेट्स अंडर मॅनेजमेंट आहेत, त्यातला जवळपास 58 ते 60% हिस्सा हा इंडेक्स ETF मध्ये. इंडेक्स फंडांमध्ये हार्डली 2 लाख कोटीच्या आसपास गुंतवणूक आहे. आणि मग गोल्ड सिल्वर ETFs आहेत, काही टार्गेट मॅच्युरिटी फंड्स असतील. सो ह्याप्रमाणे भारतातलं पॅसिव्ह युनिव्हर्स आता दिसत आहे. जसं मी मगाशी म्हटलं तसं की कॉस्ट हा एक महत्वाचा टप्पा आहे का, तर 2% मी एखाद्या ऍक्टिव्ह फंडाला देण्यापेक्षा पॅसिव्ह फंडामध्ये एक्सपेन्स रेशो अगदी काही बेसिस पॉईंट मध्ये असेल, 25-50 बेसिस पॉईंट म्हणजे 0.25 किंवा 0.50% मध्ये मला एक्सपोजर मिळतं. पण महत्वाचं आहे सिम्प्लिसिटी. सिम्प्लिसिटी का महत्वाची आहे किंवा इझी टू कम्पेअर का, तर आज सेबीनी काय सांगितलंय, प्रत्येक कॅटेगरीमध्ये एक फंड लॉन्च केला जाऊ शकतो. सो आज मिडकॅप 45 AMCs असतील तर 45 मिडकॅप फंड लॉन्च होऊ शकतात. त्याऐवजी जर का मी मिडकॅपचा इंडेक्सचा ETF घेतला तर मला यातला कुठला फंड निवडायचा आहे हे करण्याची गरजच नाही. आता हे का महत्वाचं आहे तेही समजून घे. गेल्या काही वर्षांमध्ये लार्ज कॅप्स मध्ये अनेकदा ऍक्टिव्ह फंडांनी अंडर परफॉर्मन्स केलंय विजावी पॅसिव्ह फंड्स किंवा बेंचमार्क सुद्धा. लार्ज कॅप्स हे वाईडली ट्रॅक्ट आहेत बऱ्यापैकी. अगदी US मध्ये तर ऑलमोस्ट सगळ्या कंपन्या त्यांचा गायडन्स देतात, अनेक गोष्टी देतात आणि त्याच्यात फार मायनर व्हेरिएशन्स येतात. इतकं तिथे मी म्हणेन की इन्फॉर्मेशन पण व्यवस्थित दिली जाते, ट्रॅक केली जाते, त्यांच्या तिथल्या सिस्टीम्स तेवढ्या रोबस्ट आहेत. सो मार्केट्स आर क्लोज टू एफिशियंट. जेव्हा एफिशियंट मार्केट्स असतील त्याचा अर्थ काय, तर सगळा डेटा, सगळी इन्फॉर्मेशन, सगळं टेक्निकल अनालिसिस, फंडामेंटल अनालिसिस हे ऑलरेडी इनबिल्ट आहे. सो देर इज नो स्कोप टू डू एनिथिंग. सो ह्या केसमध्ये तुम्ही इंडेक्स फंडांमध्ये गुंतवणूक करणं हे व्यवहार्य ठरतं, कारण तुम्हाला प्रेडिक्टेबिलिटी आहे. सो भारतामध्ये काय घडलंय, तर मॅक्सिमम गेल्या काही अनेक वर्षांमध्ये लार्ज कॅप्सनी अंडर परफॉर्म केलं ऍक्टिव्ह फंड्सनी विजावी पॅसिव्ह फंड्स. रेअरली कुठेतरी ऍक्टिव्ह फंडांचा आउट परफॉर्मन्स दिसतोय. आणि कसं आहे, आता त्या आउट परफॉर्मिंग फंडमध्ये आपली गुंतवणूक होणं याच्यासाठी तुमचं अनालिसिस चांगलं पाहिजे, तुमच्या गुंतवणूक सल्लागारांनी पण तो अभ्यास केला पाहिजे आणि मग तुमचं नशीब पण चांगलं पाहिजे. जर का ह्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या तर तो आउट परफॉर्मन्सचा स्कोप आहे. सो मी असं म्हणेन कदाचित 60 ते 70% वेळा अनेक फंडांनी अंडर परफॉर्म केलाय. मग माझी कोर स्ट्रॅटेजी काय असू शकते, तर मी लार्ज कॅपसाठी मी इंडेक्स ETF मध्ये गुंतवू शकतो. मिड कॅप्स आणि स्मॉल कॅप्सच्या बाबतीत मात्र काहीसा थोडा वेगळा सूर आहे माझा. यामध्ये माझं असं म्हणणं आहे की देर आर इयर्स वेन द स्ट्रॅटेजीज हॅव आउट परफॉर्म. ऍक्टिव्ह स्ट्रॅटेजीज त्यांनी सिग्निफिकंट आउट परफॉर्मन्स दिलाय, पण तरी 70-80% फंडांनी अंडर परफॉर्मन्स दिलाय 2-3 वर्षांमध्ये. काही सिलेक्टिव्ह म्हणजे 2018 असेल किंवा अगदी 2023 असेल, अशा पिरियडमध्ये अंडर परफॉर्मन्स पण दिसतोय बऱ्याच फंडांचा. ह्यामध्ये काय होतं, इन्व्हेस्टर्सचा एक थोडा रिसेन्सी बायस असतो. म्हणजे गेल्या 1-2 वर्षात जर का पॅसिव्हनी आउट परफॉर्म केलं तर लोकांचा कल पॅसिव्हकडे वळतो. मी वैयक्तिक या मताचा आहे. याच्यात थोडा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट म्हणू शकता आपण की कुठेतरी आम्ही पण गुंतवणूक सल्लागार म्हणून कार्यरत आहोत.
तर तिथे मला असं वाटतं की ऍक्टिव्ह फंडांद्वारे जास्त रिटर्न कमवणं, ज्याला अल्फा म्हणू, तो फंड मॅनेजर कमवू शकतो. ते चांगल्या प्रकारे कमवू शकतात, कारण त्यांचं अनालिसिस स्किल सेट बरेचसे फंड मॅनेजर IIT, IIM, CA, CFA आहेत आणि अनेकदा ते हेच सांगतात की स्टॉक सिलेक्शन करताना म्हणजे सिक्युरिटी सिलेक्शन करताना मिस्टेक्स काय अवॉइड करता येतील त्याच्यासाठी त्यांच्या चेकलिस्ट आहेत की जेणेकरून ते काय नाही घ्यायचं याच्यावर काम करतात. म्हणजे काय घ्यावं, कुठला स्टॉक घ्यावा याच्यापेक्षा कुठले स्टॉक घेऊ नयेत, म्हणजे कॉर्पोरेट गव्हर्नन्सचे इश्यूज असतील, डाईंग बिझनेसेस असतील, गव्हर्नमेंट पॉलिसी सेन्सिटिव्ह असतील गोष्टी, यांचा अभ्यास करून ते त्यांच्या पोर्टफोलिओचा कॉम्पोजिशन ठरवतात. तर का हे बघितलं तर त्यांनी चांगला आउट परफॉर्मन्स दिलेला आहे. आतापर्यंत जो माझा अनुभव आहे लॉंग टर्म म्हणजे 15-20 वर्ष, त्याच्यात मला अनेकदा दिसतंय की काही फंड्सनी कन्सिस्टंट आउट परफॉर्मन्स दिलेला आहे. पण 15 ते 20 वर्ष करताना समजा एखाद्या 5 वर्षात तो इंडायसेसला अंडर परफॉर्म म्हणजे त्याच्या बेंचमार्कला अंडर परफॉर्म करत असेल तर इन्व्हेस्टरचं बिहेवियर इम्पॅक्ट होऊ शकतं. मग जर का बिहेवियर इम्पॅक्ट होणार असेल तर मग अशा गुंतवणूकदारांनी स्वतःहून इंडेक्स ETFsला प्राधान्य दिलेलं योग्य राहील. पण जो इन्व्हेस्टर गुंतवणूक सल्लागाराच्या सल्ल्यावरती आणि स्वतःच्या बिहेवियरवरती विश्वास ठेवून लॉंग टर्म गुंतवणूक करू शकेल त्यांनी ऍक्टिव्ह फंडांचा विचार करण्यास नक्की हरकत नाही. कारण शेवटी 2-3% जरी आउट परफॉर्मन्स देऊ शकले तरी मॅसिव्ह आउट परफॉर्मन्स क्रिएट होतो. आणि म्हणजे एक सांगायला आवडेल की फिडेलिटीचा मेगॅलन नावाचा एक फंड होता जो पीटर लिंच नावाची दिग्गज व्यक्ती मॅनेज करत असत. तर अनेक वर्ष सगळ्यात जास्त ऍसेट्स अंडर मॅनेज करत असताना देखील तो अमेरिकेतला टॉप परफॉर्मिंग फंड होता. सो अमेरिकेसारख्या पण अर्थात हे म्हणजे मी 80च्या दशकातली गोष्ट सांगतो, 1980च्या आसपास, म्हणजे जवळपास 78 ते 87 इफ आय एम नॉट रॉंग त्यांचा तो आउट परफॉर्मन्स होता. सो हे जर का बघितलं तर भारतात देखील असे दिग्गज फंड मॅनेजर्स घडून गेले आहेत की ज्यांनी इंडायसेसना सिग्निफिकंटली आउट परफॉर्म केलेला आहे. सो ऍक्टिव्हला आजही चांगला स्कोप आहे, पण मी म्हणेन की स्मॉल मिड कॅप मध्ये तुम्ही ऍक्टिव्ह फंडाकडे बघितलं तर जास्त योग्य राहील. बरं, महत्वाचे मुद्दे सांगतोयस तू. एक जो विषय आला की मार्च 2020 ते मार्च 2025 या 5 वर्षात 7 पटींनी वाढ झालेली दिसते पॅसिव्ह फंडांमध्ये. आणि AUM जरी बघितली आपण म्हणजे सप्टेंबर 2025 या एकाच महिन्यात 19,000 कोटींची नव्याने AUM मध्ये वाढ झालेली आहे. तर म्हणजे ट्रेंड कुठेतरी आता गुंतवणूकदार पण तू जे सांगतोयस त्याच्यात नाही की 2026 मध्ये पण पॅसिव्ह फंडांकडचा ओढा किंवा तो कल तसाच राहील असं वाटतंय. हो, त्याला काही इनबिल्ड कारणं पण आहेत. मध्ये जेव्हा गव्हर्नमेंटनी EPFOला एम्प्लॉई प्रॉव्हिडंट फंडाला गुंतवणूक करायला परमिशन दिली स्टॉक मार्केटमध्ये, तेव्हा त्यांनी एक्सपोजर घ्यायचं जे मेकॅनिझम आहे आता ते इंडेक्स फंडच आहे. अच्छा. त्यामुळे इन्स्टिट्यूशनचं बॅकिंग पूर्वी होतं, आजही आहे, आणि आता रिटेलही त्या माध्यमातून पार्टिसिपेट करत आहे. एकच मिनिट, म्हणजे थोडक्यात इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सचा टक्का जास्ती आहे. म्हणजे हा जो एवढा मोठा आकडा जो दिसतोय त्यात रिटेल इन्व्हेस्टर्स पेक्षा इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स जास्ती आहेत असं म्हणू शकतो की आज रिटेल इन्व्हेस्टर्सचं पार्टिसिपेशन जास्त आहे, पण आजही इन्स्टिट्यूशनल फ्लोज खूप स्ट्रॉंग आहेत इंडेक्स ETF मध्ये. त्यातला EPFO इज वन ऑफ द मेजर कॉन्ट्रीब्युटर, म्हणजे एम्प्लॉई प्रॉव्हिडंट फंड. सो रिटेलचं मात्र रिटेल HNIs ना जेव्हा हे दिसायला लागलेलं आहे, काय आहे तर डेटा लोक ट्रॅक करतायत की ऍक्च्युली कसा आउट परफॉर्मन्स मिळतोय. पण मग त्याच्यातही कॉम्प्लिकेशन्स एवढी झाली आहेत की नॉर्मल इंडेक्स फंड आहे, हा मार्केट कॅप फ्री फ्लोट मार्केट कॅप आणि वेटेजेस वरती चालतो. तसाच आता इक्वल वेटेड इंडेक्स निघालाय. मग इक्वल वेटेड इंडेक्सचा फंड निघालाय म्हणजे परत जेव्हा खूप प्रॉडक्ट्स येतात ना समोर, तेव्हा इन्व्हेस्टर किंवा गुंतवणूकदार कुठेतरी कन्फ्युज होतोय. बरोबर. मग त्याचा ते जे कन्फ्युजन किंवा त्याची जी ही साशंकता आहे याबद्दलची की नक्की कशात गुंतवावे, त्याच्यासाठी गुंतवणूक सल्लागार सपोर्ट करू शकतो. मग त्या सल्लागारामार्फत तुम्ही पॅसिव्ह फंडांमध्ये कुठे गुंतवणूक करावी हाही सल्ला घेऊ शकता. म्हणजे असं नाही की गुंतवणूक सल्लागार फक्त तुम्हाला ऍक्टिव्ह फंड्सच सजेस्ट करेल, तुम्ही हाही विचार करू शकता. आणि गोल्ड ETF सारख्या माध्यमातून सुद्धा तुम्ही गुंतवणूक करू शकता. फरक फक्त कसा आहे की इंडेक्स ETF जेव्हा मी म्हणतो म्हणजे ETF जेव्हा घ्यायची वेळ येते तेव्हा तुम्हाला डीमॅट आवश्यक आहे. म्युच्युअल फंडातल्या पॅसिव्ह फंडांमध्ये मात्र गुंतवणूक करताना तुम्हाला डीमॅटची आवश्यकता नाही. सो थोडा हे ऑपरेशनल तुम्हाला या गोष्टी बघितल्या पाहिजेत. आणि रिसेंट परफॉर्मन्स बघताना लोकांना एक सवय, पण गंमत अशी आहे की काही अशी वर्ष म्हणजे 2016, 17 किंवा 2023 मध्ये
आउट परफॉर्मन्स आहे मिड आणि स्मॉल कॅपच्या पॅसिव्ह स्ट्रॅटेजीचा. मी सांगतो 2016, 17 आणि 2023 साधारण अनेक फंडांनी ऍक्टिव्ह फंडांनी अंडर परफॉर्म केलं. पण 18-19 जो कठीण काळ होता स्मॉल मिड कॅप साठी, इंडेक्स साठी तो कठीण काळ होता. त्या काळामध्ये मात्र अनेक ऍक्टिव्ह फंडांनी इंडेक्सला बीट केलेलं आहे. सो महत्वाचं काय तर डाऊन साईड त्यांनी प्रोटेक्ट करून दाखवली आहे मिड कॅप स्मॉल कॅपमध्ये. सो फक्त रिसेंट परफॉर्मन्समुळे किंवा विचार करून पॅसिव्ह कडे जो ओढा जात असेल तर तसं गुंतवणूकदारांनी करू नये. इनफॅक्ट असं होऊ शकतं की रिसेंट परफॉर्मन्स खूप चांगला दिसतोय पॅसिव्हचा, तर हे पण समजून घ्यायला पाहिजे तुम्ही जेव्हा ऍक्टिव्ह स्ट्रॅटेजीमध्ये जाता तेव्हा व्होलॅटिलिटी येणार आहे. सो जर का रिसेंट परफॉर्मन्स ऍक्टिव्हचा खराब असेल तर त्यांनी डिस्प्रपोर्शनेट रिस्क घेतली आहे विच मे पे ऑफ ॲट अ लेटर डेट. त्याच्यासाठीच त्यांनी ती पोझिशन घेतलेली असते. सो फंड मॅनेजरला तो फ्रीडम देण्याचं गरजेचं आहे. मग ह्याचा अभ्यास तुलनात्मक दृष्ट्या कसा करू शकतो तर कन्सिस्टन्सी काय आहे फंडाची. रोलिंग रिटर्न्स ही अजून एक महत्वाची कन्सेप्ट आहे. म्हणजे एखादा ऍक्टिव्ह कॅटेगरी किंवा ऍक्टिव्ह फंड काही पिरियड्समध्ये अंडर परफॉर्म करतोय, पण त्याचा लॉंग डेटेड रोलिंग रिटर्न्स जर का मी बघितले, रोलिंग रिटर्न्सची कन्सेप्ट म्हणजे काय तर समजा मी 2008 पासून फंडाचा 7 वर्षाचे रोलिंग रिटर्न्स काढले, म्हणजे 8 ते 15, 9 ते 16, 10 ते 17, तर एक चान्स आहे की कदाचित कोविडच्या आसपास किंवा जसं आपण म्हटलं 16-17 साली कुठेतरी त्यांनी अंडर परफॉर्म केलं असेल. पण त्या व्यतिरिक्त त्यांनी अनेकदा जर का आउट परफॉर्मन्स केला असेल तर यू कॅन सी दॅट की एखादा फंड मॅनेजर कन्सिस्टंटली अल्फा डिलिव्हर करतोय ओव्हर लॉंग पिरियड ऑफ टाइम. असे अनेक फंड आहेत. म्हणजे परत मी इथे नावं घेत असलो तरी देखील गुंतवणूकदारांनी गुंतवणूक इमिजिएटली त्यामध्ये करू नये. पण निप्पॉन स्मॉल कॅप फंडांनी प्रचंड वेल्थ क्रिएट केलेली आहे. HDFC फ्लेक्सी कॅप फंडांनी ओव्हर द इयर्स 30 इयर्स इंडेक्सला हँडसमली बीट केलेलं आहे. आता ते फंड मॅनेज करणारी व्यक्ती प्रशांत जैन सर, आता तो फंड मॅनेज करत नाही. ही हॅज मूव्ड ऑन, म्हणजे HDFC मधून ते बाहेर पडलेत. पण अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांनी इंडेक्सला बीट करत कन्सिस्टंट रिटर्न दिलेत. म्हणजे डाऊन साईड प्रोटेक्ट केली आणि बुल मार्केटमध्ये ऍक्टिव्हली पार्टिसिपेट केला, अशा प्रकारे रिटर्न्स जनरेट केलेत. पिरियड्स म्हणजे काही पिरियड्समध्ये त्यांचा किंवा काही कालावधीमध्ये विशिष्ट कालावधीमध्ये त्यांचा अंडर परफॉर्मन्स देखील होता. पण हेच करणं गरजेचं आहे गुंतवणूकदारांनी की आपण कुठल्या फंडामध्ये गुंतवणूक करतोय. US मध्ये हा ऑप्शन दिला जातो की फंड मॅनेजर समजा बाहेर जात असेल सोडून तर लिक्विडेट करण्याचा त्यांना चॉईस दिला जातो. चॉईस अशा अर्थाने की तुम्हाला त्या फंडाबरोबर राहायचं नसेल तर यू हॅव चॉईस. भारतामध्ये आज हे युनिव्हर्स ट्रॅक केलं जात नाही की नक्की कोण फंड मॅनेजर आहे, त्याची क्रेडेन्शियल्स काय आहेत, त्यांची क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स काय आहेत, पूर्वी कुठल्या ॲसेट मॅनेजमेंट कंपनी बरोबर त्यांनी काम केलं असेल तर तेव्हा तिथल्या स्कीम्सचा परफॉर्मन्स काय. हा सगळा डेटा सेबी सांगते की हा सगळा डेटा उपलब्ध करावा. तो वेबसाईट्सवर टाकलेला असतो, तो अवेलेबल आहे, डिस्क्लोज्ड आहे. म्हणजे एखादा फंड मॅनेजर कुठली स्कीम मॅनेज करत असेल तर तो इतर कुठल्या स्कीम मॅनेज करतो हाही डेटा त्या इन्फॉर्मेशन डॉक्युमेंट्समध्ये दिला जातो. पण अनेकदा खूप टू मच इन्फॉर्मेशन क्रिएट्स ऑल्सो कन्फ्युजन. म्हणजे एवढी माहिती आहे ते अनालिसिस करणं अवघड जातं. मग अशा वेळेस तुम्ही गुंतवणूक सल्लागाराची मदत घेऊ शकता, नाहीतर तुम्ही तुमचा मार्ग स्वतः समर्थपणे पॅसिव्ह फंडांमध्ये गुंतवणूक करून घेऊ शकता. आता एक प्रश्न असा येतो की आपल्या पोर्टफोलिओमध्ये पॅसिव्ह फंडांचं प्रमाण किती असावं. म्हणजे तू म्हटलास मगाशी की ते फंड टू फंड व्हेरी होतं, म्हणजे कुठल्या कॅटेगरी मधल्या फंड तुम्ही निवडताय त्याच्यानुसार तो ऍक्टिव्ह घ्यावा का पॅसिव्ह घ्यावा हे ठरतं. हे थोडंसं सांगतोस. मी असं म्हणेन की देर इज नो हार्डकोर रेसिपी, पण मला जो लार्ज कॅप एक्सपोजर घ्यायचा आहे मी सजेस्ट करीन की ते तुम्ही पॅसिव्ह ETFs मध्ये घ्यावं. तर कोर स्ट्रॅटेजी एखाद्या व्यक्तीची असेल, म्हणजे मी स्वतः खूप अग्रेसिव्ह आहे. मी इथे डिस्क्लेमर देऊ इच्छितो की मी स्मॉल मिड कॅप्सचा खूप फॅन आहे आणि त्यातल्या ऍक्टिव्ह फंड्सचा. पण एखाद्या गुंतवणूकदारांनी अप्रोच कसा करावा तर त्यांनी समजा तो एक बॅलन्स्ड इन्व्हेस्टर इक्विटीमध्ये, तर तो 60 ते 70% लार्ज कॅप घेईल, साधारण 20% स्मॉल कॅप मिड, म्हणजे उर्वरित 30% स्मॉल अँड मिड कॅप आपण एकत्र करू ती कॅटेगरी 30 ते 40%. तर हा जो लार्ज कॅप पोर्शन आहे तो कोर म्हणजे लार्ज कॅप पोर्शनच्या 80 ते 100% तो पॅसिव्ह ETF मध्ये करू शकतो. स्मॉल मिड कॅप मध्ये मी असं सजेस्ट करीन की तो खूप अग्रेसिव्ह असेल गुंतवणूकदार त्या स्ट्रॅटेजीसाठी, तर ही कॅन गो कम्प्लिटली ऍक्टिव्ह ऑर ही कॅन चूज टू मेलो डाऊन, थोडा प्रपोर्शन कमी करेल की 50% किंवा 30% पॅसिव्ह मध्ये गुंतवेल आणि
उर्वरित 60% ते 70% तो कदाचित 50% ते 70% तो ऍक्टिव्ह मध्ये Active गुंतवतो. हम्म. वैयक्तिक मी ऍक्टिव्ह फंडांमध्ये रेकमेंड करीन स्मॉल मिड कॅप मध्ये, कारण फंड मॅनेजर खूप छान काम करतात यामध्ये आणि ते अनेकदा मल्टीबॅगर्स शोधून आणतात. ओव्हर द इयर्स स्मॉल मिड कॅप मध्ये फंड मॅनेजर्सची कन्सिस्टन्सी फॉर आउट परफॉर्मन्स ही चांगल्या प्रकारे दिसून आली आहे काही फंडांमध्ये. तर तो अभ्यास गुंतवणूक सल्लागार करत असतो किंवा गुंतवणूकदार स्वतःही करत असेल तर त्याद्वारे त्यांनी त्याच्यात गुंतवणूक केलेली कधीही फायद्याची ठरते. एक थोडासा वेगळा प्रश्न, म्हणजे आता आपण पॅसिव्ह फंड विषयी बोलतोय, पण पॅसिव्ह इन्व्हेस्टमेंटची आणखी कोणकोणती इन्स्ट्रुमेंट्स किंवा साधनं आहेत की ज्याचा आपण गुंतवणूकदार विचार करतात किंवा त्यांनी करावा? मी म्हणेन मल्टी ॲसेट फंड हा एक प्रकारचा पॅसिव्ह स्ट्रॅटेजी झाली, कारण तुम्ही ऍक्टिव्हली कुठल्या ॲसेट क्लासवर खेळायचं नाही तर फंड मॅनेजर ते काम करणार आहे आणि त्याच्यातही रेंज बाउंड काही गोष्टी असेल तर त्याच्यात करू शकता. त्या व्यतिरिक्त काही ऑटो बॅलन्सिंग फंड्स आहेत, ही आपल्यासाठी गुंतवणूकदारासाठी पॅसिव्ह स्ट्रॅटेजी झाली, कारण ऑटो रिबॅलन्सिंग किंवा रिबॅलन्सिंग ऍक्टिव्हली ऑटोमॅटिक केलं जातं. म्हणजे गंमत अशी आहे की माझं गुंतवणुकीतलं कॉन्ट्रीब्युशन पॅसिव्ह आहे, मी गुंतवणूक केली, फंड मॅनेजर तिथे ऑटोमॅटिक रिबॅलन्सिंग करतोय. व्हॉट इज पॅसिव्ह? जेव्हा आपण पॅसिव्ह म्हणतो तेव्हा काय तर फंड मॅनेजर ETF किंवा ETF त्या बेंचमार्कच्या कॉम्पोजिशनला ट्रॅक करतात. सो फॉर अस इट बिकम्स पॅसिव्ह, पण पोर्टफोलिओमध्ये ते ऍक्टिव्हली रिबॅलन्सिंग चालू आहे. बरोबर. हीच गोष्ट करायची असेल तर डायनामिक ॲसेट ॲलोकेटर्स असतील किंवा मी पॅसिव्ह स्ट्रॅटेजी म्हणतो म्हणजे इन्व्हेस्टर्सला काही करायचं नाही, फंड मॅनेजर त्याच्या एंडला काहीतरी करत राहील, बरोबर, पण तो पण खूप ऍक्टिव्ह राहणार नाही. असं धरलं तर मल्टी ॲसेट फंड्स जे फिक्स्ड रेंजने ॲलोकेट करतील किंवा मी म्हणेन हायब्रिड फंड्स जे अगेन फिक्स्ड रेंजने ॲलोकेट करतात, त्या स्ट्रॅटेजी इन अ वे माझ्यासाठी पॅसिव्ह झाल्या. टेक्निकली बोलायचं झालं तर पॅसिव्ह फंडांमध्ये काय येईल किंवा पॅसिव्ह स्ट्रॅटेजीज मध्ये काय येईल तर जसं मी पूर्वी म्हटलं तसं इंडेक्स ETFs, इंडेक्स फंड्स, त्याच्यानंतर इंडेक्स फंड ऑफ फंड्स आणि काही स्ट्रॅटेजीज जशा मोमेंटम बेस्ड स्ट्रॅटेजीज, स्टाईल बेस्ड स्ट्रॅटेजीज ज्याला आपण म्हणू, त्यांना आपण पॅसिव्ह म्हणू शकतो. नक्कीच. मला इथे सगळ्या आपल्या प्रेक्षकांनी सांगायला आवडेल की मल्टी ॲसेट फंड याच्यावर आम्ही स्वतंत्र एपिसोड केलेला आहे, तो जर बघायचा राहिला असेल तर तोही या एपिसोड नंतर तुम्ही नक्की बघू शकता. शेवटचाच एक प्रश्न की हे पॅसिव्ह फंडांमधली इन्व्हेस्टमेंट वाढतीये, AUM खूप वाढतोय हे दिसतंय, तर मग लॉंग टर्म मध्ये म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर्स जे आहेत किंवा गुंतवणूक सल्लागार जे आहेत त्यांना ही कुठेतरी थ्रेट आहे, कारण ऍक्टिव्ह फंडांपेक्षा लोक जर पॅसिव्ह फंडांकडे गेले तर इकडचा पोर्शन कमी होईल असं, म्हणजे तू स्वतः पण त्याच डोमेनमध्ये आहेस, तर तू कसं बघतोस याकडे? मी त्याला थ्रेट नाही तर ऑपॉर्च्युनिटी म्हणून बघीन, कारण गुंतवणूकदार अनेकदा आता डायरेक्ट म्युच्युअल फंडाचा समर्थ पर्याय सेबीने उपलब्ध करून दिलाय. 1 जानेवारी 2013 पासून तो बाजारामध्ये अस्तित्वात आहे. म्हणजे आता आजपासून जवळपास मी म्हणेन की 2013 साल जर का आपण धरलं तर ती 8 वर्ष आणि आत्ताची 5 वर्ष, 13 वर्ष झाली डायरेक्ट पर्याय येऊन. यातून गुंतवणूकदारांना गुंतवणूक करण्यासाठी एक समर्थ पर्याय उपलब्ध झाला जो लो कॉस्ट आहे. ज्या गुंतवणूकदाराला त्याची माहिती आहे तो डायरेक्ट म्युच्युअल फंडा थ्रू गुंतवणूक करत आहेच, त्याला लो कॉस्ट प्रॉडक्ट म्हणून अजून एक ऑप्शन उपलब्ध झालाय. आता फक्त कॉस्ट कमी म्हणून गोष्टी योग्य असं होत नाही. ज्याला त्यातलं नॉलेज आहे तो नक्की त्याचा फायदा घेऊ शकतो, बट नॉट एव्हरी इन्व्हेस्टर विल हॅव दॅट बिहेवियर. अशा केसमध्ये आम्ही कायम म्हणतो की ज्यांनी स्वतःचे पोर्टफोलिओ बनवलेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल सांगतो, मला जर का मॅरेथॉन पळायची तर मला कोचची गरज आहे. मला नुसतंच रस्त्यावरती धावायचं विदाऊट एनी एम, तर मी स्वतः प्रॅक्टिस करू शकतो. सो मला जेव्हा माझा पोर्टफोलिओ बिल्ड करून माझी फायनान्शियल ऑब्जेक्टिव्ह अचीव्ह करायचे आहेत तेव्हा मला गुंतवणूक सल्लागाराची गरज लागणार आहे, कारण मी कुठल्या दिशेला चाललोय हेच अनेकांना कळत नाही. गुंतवणूक सल्लागार हा तुम्हाला लो कॉस्ट हाय रिटर्न देणारा प्रॉडक्ट देण्यासाठी मदत करणार नाही, तर तो तुमचं बिहेवियर मॅनेज करून तुम्हाला एक आनंद किंवा सुख कधी मिळणार जेव्हा माझी ऑब्जेक्टिव्ह अचीव्ह होणार आहेत. मला रिटर्न्स, म्हणजे मी लोकांना विचारलं की तुम्हाला रिटर्न्स पाहिजेत का आनंदीपणा पाहिजे किंवा सुख पाहिजे, तर तुम्ही काय चूज कराल? तर लोक म्हणतील सुख, आणि त्या सुखात माझे रिटर्न्स दडलेलेच असायला पाहिजे, हा हिडन अजेंडा आहे. सो ऍक्च्युली बघशील तर गुंतवणूक सल्लागाराचं काम बिहेवियर मॅनेज करणं आहे, गुंतवणूक मॅनेज करणं नाहीये. गुंतवणूक मॅनेज करण्याचं काम कोण करणार आहे? तो फंड मॅनेजर करणार आहे. मग ज्या गुंतवणूकदाराला स्वतःचं बिहेवियर उत्कृष्टरित्या मॅनेज करता येतं, ज्याला स्वतःची क्लॅरिटी आहे गोल ऑब्जेक्टिव्ह बद्दल, ज्याला स्वतः आपण कुठे जातो याची माहिती आहे, त्यांनी नक्की डायरेक्ट म्युच्युअल फंड किंवा ETFचा वापर करावा.
सो ही इकोसिस्टीम को एक्झिस्ट करते. सो 2013ला जेव्हा डायरेक्ट प्लॅन होते तेव्हाही अशी सिच्युएशन होती, आणि आज सो डायरेक्ट का रेग्युलर हा एक चॉईस इन्व्हेस्टर पुढे आहे, आणि परत पॅसिव्ह का ऍक्टिव्ह हा चॉईस आहे. म्हणजे जिओ ब्लॅकरॉक आता जे आलेलं आहे की लो कॉस्ट प्रॉडक्ट आणि एआय ड्रिव्हन इन्व्हेस्टमेंट करून त्यांचं ऑटोमॅटिक फंड मॅनेजमेंट राहील आणि त्यातून लो कॉस्ट प्रॉडक्ट्स येतील. हे जे आज घडतंय त्याचा फायदा काय, तर अनेक गुंतवणूकदार यातून गुंतवणूक करतील, समर्थपणे त्यांचे पोर्टफोलिओज क्रिएट करतील. पण जेव्हा तो पोर्टफोलिओ 5 कोटी 10 कोटीचा होईल तेव्हा नक्की 1 किंवा 2% आउट परफॉर्मन्स किंवा कुठे चाललं हे न कळणं, यातनं त्यांना 5-10 लाखाचं नुकसान होऊ शकतं. हे जेव्हा गुंतवणूकदारांना कळेल तेव्हा कदाचित त्यांना गुंतवणूक सल्लागाराची मदत घ्यावंसं वाटेल. मी काय म्हणतो की छोटीशी गोष्ट किंवा छोटंसं आजारपण स्वतःहून करावं, पण लॉंग टर्म काही हेल्थ बेनिफिट्स हवे असतील तर हेल्थ कोच किंवा मेंटर असणं गरजेचं आहे. आज बघशील तर हाय परफॉर्मिंग ऍथलीट्सना एक नाही तर 10 कोचेसचा सपोर्ट आहे. म्हणजे अगदी इंडियन क्रिकेट टीम जरी बघितलीस तर मग गुंतवणूक जे हार्ड अर्न मनी आहे तुमचा, की तुम्ही 365 दिवस मेहनत करून काही कमवता, तर तो पैसा योग्य दिशेला चालला आहे किंवा नाही याच्यासाठी एखाद्या सल्लागाराचा सल्ला कधीही घेतलेला फायद्याचा ठरू शकतो. याच्यात तू म्हणूच शकतो की कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आहे, कारण मी स्वतः एक गुंतवणूक डिस्ट्रीब्युटर म्हणून काम करतोय, म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर म्हणून. पण सेबीनी ही संस्था इतकी ट्रान्सपरंट केलेली आहे, हे सगळी इकोसिस्टीम मी म्हणेन, परिसंस्था जी म्युच्युअल फंडांची आहे त्यातून आमची कमिशन डिस्क्लोज होतात, फंडांचे एक्सपेन्स रेशो डिस्क्लोज होतात, योग्य प्रकारे सल्ला दिला की नाही याच्यासाठी बेंचमार्कचा परफॉर्मन्स तुम्हाला चेक करता येऊ शकतो की बेंचमार्कनी काय केलेलं आहे. विविध सॉफ्टवेअर्सच्या माध्यमातून हा सगळा डेटा तुम्हाला उपलब्ध आहे, ही सगळी माहिती उपलब्ध आहे. तर मग हे सगळं असताना गुंतवणूकदाराला स्वतः समर्थपणे निर्णय घेण्यासाठी सर्व मी म्हणेन की साधनं उपलब्ध करून दिली आहेत, त्यातून तो इन्फॉर्म डिसिजन नक्की घेऊ शकतो. माझं हे करतानाचं एक सोपं म्हणणं आहे की हे सगळं करून जर का मी 1 किंवा 2% वाचवत असेल तर त्या 1-2% वाचवण्यासाठी मला द्यायला लागणारा वेळ आणि मला होणारा फायदा याची गुंतवणूकदारांनी सांगड घातली तर त्यांना त्याचं योग्य उत्तर मिळू शकेल. त्याचा अर्थ त्यांनी सल्लागाराकडे जावं असाही नाही किंवा जाऊ नये असाही नाही, त्यांनी त्याचं मूल्यमापन करावं. त्या मूल्यमापनानंतर हे ठरवावं. कारण ही जी गोष्ट आज घडते की डायरेक्ट गुंतवणूक किंवा पॅसिव्ह, हीच गोष्ट सर्व इंडस्ट्रीमध्ये झाली, ब्रोकिंग इंडस्ट्रीमध्ये झाली, हीच ट्रॅव्हल इंडस्ट्रीमध्ये झाली. आज ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून जेव्हा गोष्टी आल्या तेव्हा एक वेगळ्याच प्रकारचा थ्रेट अनेक गोष्टींमध्ये निर्माण झाला. पण अनेक लोकांनी त्यातूनही मार्ग काढले. असं तर झालं नाही. गुंतवणूक करणं हे शाश्वत आहे, हे लक्षात घे. लोक गुंतवणूक करत राहणारच आहेत. मग जोपर्यंत गुंतवणूक सल्लागार ट्रान्सपरंट, ऑनेस्ट आणि प्रॉपर सल्ला देत असेल तोपर्यंत कदाचित त्यांचं अस्तित्व टिकून राहील. म्हणजे त्यामध्ये कुठेही दुमत नाही, सर्व गोष्टी कोएक्झिस्ट करू शकतात. गुंतवणूकदारांच्या फायद्यासाठी जेवढी संसाधनं किंवा साधनं उपलब्ध होतील त्या सर्व यांना सर्वांचाच पाठिंबा राहणार आहे. आणि लोकांचे पोर्टफोलिओ माध्यमातून ग्रो झाले तर त्यांना मार्गदर्शनासाठी मी म्हणेन आहे ती लोक पण कमी पडतायत. आज गावागावांमध्ये आम्ही जाऊ शकत नाही, म्हणूनच फिनटेक प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून गुंतवणूक केली जाते. मग हे फिनटेक प्लॅटफॉर्म चांगलंच काम करतात, कारण जिथे आम्ही पोहोचू शकत नाही, सल्लागार पोहोचू शकत नाही, तिथे आज ती व्यक्ती गुंतवणुकीच्या माध्यमातून या मेन स्ट्रीम मध्ये मुख्य प्रवाहामध्ये येत आहेत. बरोबर. याच्यासारखं सुख आपल्यासाठी काही नाही. विपुल, आपण काही रॅपिड फायरचे प्रश्न घेऊया की ज्याची उत्तरं तुला एका शब्दात किंवा 1-2 वाक्यात देणं अपेक्षित आहे. पहिला प्रश्न विचारतो, जर ऍक्टिव्ह फंड म्हणजे ड्रायव्हर असलेली टॅक्सी असेल तर पॅसिव्ह फंड म्हणजे सेल्फ ड्रायव्हिंग कार आहे का, जी फक्त ठरलेल्या रस्त्यावरूनच जाते? हो, टेस्लाची ऑटोमॅटिक कार आहे. हॉटेलमध्ये गेल्यावर शेफच्या सल्ल्यानं महागडी डिश मागवण्यापेक्षा स्वतः जाऊन स्वस्त बुफे खाणे म्हणजे पॅसिव्ह फंड आहे? असं नाही म्हणणार मी. मार्केटमध्ये हिरो बनायचा नाद सोडून फक्त गर्दीसोबत म्हणजे निफ्टी, सेन्सेक्स चालणं हाच 2026 मधला सगळ्यात मोठा स्मार्टनेस ठरणार आहे? मी हिरो बनायचा प्रयत्न करेन. पॅसिव्ह फंडात गुंतवणूक केली एखाद्याने तर त्याला किती शांत झोप लागू शकते? फंड मॅनेजर सुट्टीवर गेला तरी सुद्धा तुम्ही निवांत जात ना, त्यामुळे माणूस सुखी झोप घेऊ शकतो. एक शेवटचा प्रश्न,
पॅसिव्ह फंड म्हणजे वर्गातल्या हुशार मुलाच्या पेपरमध्ये बघून मुकट्यानं कॉपी करून पास होण्याचा अधिकृत शॉर्टकट आहे का? तसं मी म्हणणार नाही. वॉरेन बफेट यांचा पोर्टफोलिओ कॉपी करून कोणी वॉरेन बफेट नाही झालं. अगदीच. थँक्यू विपुल. म्हणजे पॅसिव्ह इन्व्हेस्टमेंट, पॅसिव्ह फंड हा खूप महत्वाचा विषय आहे आणि त्याबद्दल अनेकांना माहिती नाहीये. दुसरीकडे आपण जर मार्केटमध्ये बघितलं त्याचं प्रमाण किंवा त्याच्यातली AUM ही खूप मोठ्या प्रमाणावर वाढत चाललेली आहे. त्यामुळेच या विषयाचा असा 360 डिग्री आढावा घेणं खूप गरजेचं होतं आणि तो आपण आज घेतला. सगळ्या प्रेक्षकांनी आपण अपील करूया की तुम्हाला हा एपिसोड बघून अजूनही काही जर मनात प्रश्न असतील, काही शंका असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की विचारा. टीम बिग बग्स तुम्हाला नक्की रिस्पॉन्ड करेल. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.